रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीने महाड विधानसभा क्षेत्रातील महिलांचा प्रथम 30 महिला संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. महाडमधील आराध्यदैवत असलेल्या वीरेश्वर मंदिर सभागृहात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं. या संमेलनाला हजारो महिलांची उपस्थिती यावेळी होती. संमेलनासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा ज्योती ठाकरे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे आमदार भरतशेठ गोगावले, शीतल देवकृपकर सिनेट सदस्य दीपाली पाटील, युवासेना अधिकारी विकास गोगावले, सुषमा गोगावले, जिल्हा परिषद सदस्य अनिता पवार, रायगड जिल्हा परिषद महिला संघटक सपना मालुसरे, महाड महिला संघटक, त्याचप्रमाणे स्थानिक महिलांची, शिवसैनिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी आमदार गोगावले यांनी तोफेर टीका करत विरोधकांचा समाचार घेतला. पण आम्ही आमदार म्हणून जमिनीवरनं चालतोय. काही लोक आमदार झाले हवेतून चालतात, त्यांना लोकांनी घरी बसवलं आणि म्हणून तिसऱ्या वेळेला हॅट्रिक करून देतो. आज माझ्या ह्या संपूर्ण ज्या काय माता भगिनी उपस्थित आहेत आणि बाजूला असणारं आमचं वीरेश्वर महाराजांचं मंदिर, या जर तुम्ही पाहिलं तर आजच तुम्हाला सांगतो आपकी बार 30,000 पार. नाही करू ना बाथरूमला चालेल. आपकी बार 30,000 पार तुम्हाला करून दाखवतो की नाही ते बघा. अजून त्याच्यात वाढ होईल पण कमी होणार नाही आहे. कारण या माझ्या सगळ्या माता भगिनी यांना माहिती आहे की भरतशेठच्या इथं कितीही वाजता गेलो तरी आम्हाला दरवाजा उघडा असतो. भरतशेठ नसले तरी भरतशेठची सौभाग्यवती आम्हाला सामोरं गेल्याशिवाय राहत नाही आहे. हा फरक आहे. या महिला शक्तीचं गुण, या महिला शक्तीचं मन आणि या महिला शक्तीला काय हवंय, तिच्या आशा काय आहेत, अपेक्षा काय आहेत, तिला काय करून पुढे जायचं आहे, हे सगळं आमच्या 29 वर्षाच्या उमद्या नेतृत्वानं म्हणजेच माननीय युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जाणलं आणि म्हणून आपल्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम म्हणला प्रथम. प्रतिनिधी सुरेश शिंदे सह ब्युरो रिपोर्ट मराठा 23 रायगड.